देशात काम करणारी तीन भाषीय वृत्तवाहिनी युवा महाराष्ट्र वृत्तवाहिनीला युट्यूबवर सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या आयकॉन बेलला क्लिक करून नोटिफिकेशन सह रहा लाईव्ह अपडेट्सची निगडीत. राजा बोले दल हले तसे येते भ्रष्टाचार करी हिरवे आणि सत्ताधारी गिरवे. मुरबाड म्हटलं की कोणी अधिकारी लाखो रुपये खर्च करून बदली करून येतो, कारण इथे चालते भ्रष्टाचाराची शेती. राजकीय नेती पुढाकारी बनतात ठेकेदार, त्यामुळे येथे उघड आहे भ्रष्टाचाराचे दार. कोणी निंदा कोणी वृंदा, आमचा भ्रष्टाचाराचा धंदा अशा वृत्तीने गेले अनेक वर्ष राजकारण्यांनी शासनाची कामे योजनेचा निधी भ्रष्टाचार केला, त्याला अपवाद हिरवे कसे राहील. या रान माळात सौंदर्य दर्शन व्हायचे, या जंगलात हिरवेने हिरवे रान खाल्ले. झाडे लावा देत जगवा, पर्यावरणाला धोका सांभाळा. जीवनाचा धोका, पर्यटकाचं ठिकाण, पर्यटकांचे मनोरंजन मात्र येथे तसे घडत नाही. ते लवत्याचे झाड तिथे हिरवेचा प्रहार, जेथे जेथे वटवृक्षाची नांदी तेथे भ्रष्टाचार हिरवेची फांदी. ज्यांना हवे हवा पाणी त्या प्राण्यांना संरक्षणार्थ नाही उरले कोणी, कारण खोटी वृक्ष लागवड दाखवून वनाधिकारी तुळशीराम हिरवे यांनी केला भ्रष्टाचाराचा कहर. वाघाचा हल्ला ते पर्यटन स्थळ भ्रष्टाचारापासून वृक्ष लागवड बंधारे अशा अनेक कामात भ्रष्टाचार असलेल्या तुळशीराम हिरवेला वाचवले कोणी, का कारवाई झाली, कोण आहेत सत्ताधारी. राष्ट्रवादीच्या काळात तेच आज भाजपाच्या पाळणाही तसाच झुलतो, मात्र घुंगऱ्या घालतात ते वनाधिकारी. वनविभागाच्या टोकावडा विभागातील हिरवी पर्यटन स्थळ हा वाघाचा दरारा असलेल्या पर्यटनाची जागा. दंडात जंगलात वाकडमोडी वाट, धोधो वाहणारे पहाड, चालण्यास रस्ता नाही, वीज नाही, पाणी नाही, तरीही तुळशीरामाचा 3 ते 3.5 कोटींच्या कामात निम्मे भ्रष्टाचार. वनाधिकारी तुळशीराम हिरवे यांनी थिदवीच्या 5 किलोमीटर अंतरावर डोंगराजवळ इलेक्ट्रिक सारख्या कापडी चौका उभा केल्या आहेत. त्यामध्ये फायबरचा उपयोग केला आहे, तर काही ठिकाणी बांधकाम त्यामध्ये सोलर ऊर्जाने एकही दिवस लाईट दिलीही नाही. तसेच पर्यटन तंबू उभे करण्याचा ठेका एका आपल्या मर्जीतील ठेकेदाराला देऊन सुमारे 3.5 कोटीच्या कामात तुळशीराम हिरवे यांनी 1.5 कोटीच्यावर भ्रष्टाचार केला आहे. पर्यटन स्थळाकडे जाणाऱ्या रस्त्यावरचे झाडे तोडली, रस्त्यावर दगडखडी टाकून उन्हाळ्यात पैसे काढणाऱ्या तुळशीराम हिरवे यांच्या पर्यटन स्थळाचा रस्ता वाहून गेला आहे. या पर्यटन स्थळी आता 8 महिने पर्यटक जाऊ शकत नाही. अशा पर्यटन स्थळाचे गोडवे हिरवे गाणे आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी मंत्रालयातून स्वतंत्र पथकाद्वारे सुरू होती, मात्र हे पथक कुठे गेले त्याचा शोध लागलाच नाही. येथील पर्यटकांचे खत पाण्याचे राहण्याचा ठेका एका जुन्या आळीपाट्याच्या व्यक्तीला भाड्याने दिले आहे, मात्र तेथील जेवण महाग, पाणी महाग, सुविधा नाही, मग पर्यटनावर नुसता खर्च कशासाठी. सरकार युतीचं आहे, तसंच पर्यटकांच्या भीतीचा सुद्धा आहे. पर्यटकांचे संरक्षण येथे काय, वाघ आला तर वन अधिकारी पळून जातात, कोणत्याही सुविधा नाही. अशा थिदवी पर्यटनाला शासनाने पाठीशी का घातले. अशा भ्रष्टाचारात सत्ताधारी अधिकारी एकत्र मिळून मिसळून काम करत आहेत. अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या भाजपा सत्ताधाऱ्यांचा चेहरा हिदवी पर्यटन स्थळी पुढे आणला आहे. त्या तुळशीराम हिरवेला निलंबित केले पाहिजे, तेव्हाच जनतेचा विश्वास भाजपावर बसेल. नामदेव शेलार, युवा महाराष्ट्र लाईव्ह, मुरबाड. आपण आज या ठिकाणी मुरबाड तालुक्यातील शेवटचा जे टोक आहे थिदवी या गावाकडे आपण आलेलो आहोत, आणि माळशेज घाटाच्या खाली हा गाव आहे. या ठिकाणी फॉरेस्टचे पर्यटन केंद्र, MMRDC चे केंद्र, अशी अनेक काही या ठिकाणी पर्यटन स्थळे होतात. नवीन या ठिकाणी पर्यटन स्थळ स्थापन करण्याचा मनोदय या ठिकाणी राजकीय किंवा आपले अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. परंतु मुळात मुरबाड तालुक्यातील या ठिकाणी थिदवी गाव जे आहे, या ठिकाणी अतिशय पाणी टंचाई, रस्ते, रोजगार यापासून वंचित आहे. आणि इथली जी लोकसंख्या आहे ही थोडक्यात जरी असली तरी पण त्यांच्या समस्या फार गंभीर आहेत. आणि या ठिकाणी आज या ठिकाणी म्हणजे विद्युत पुरवठा 4-4 दिवस खंडित होतं आहे. या ठिकाणी कोणी लक्ष घालत नाही, पिण्यासाठी यांना पाणी नाही, रोजगारासाठी यांना या ठिकाणी घाटमाथ्यावर जावं लागतं आहे. मुलांची शिक्षण जरी झाली तरी त्या ठिकाणी त्यांना नोकऱ्या नाहीत, आणि त्यांनासुद्धा त्या ठिकाणी बनकर फाट्यासारख्या ठिकाणी त्या ठिकाणी जावं लागतं आहे. अशी जी समस्या आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. आता मुरबाड तालुक्यापासून या ठिकाणी 80 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे, आणि या ठिकाणी आरोग्याची सोय नाही. परंतु प्रामुख्याने या ठिकाणी हे डोंगराळ भाग असल्याकारणाने
या ठिकाणी वाघाची वस्ती आहे आणि वाघांनी या ठिकाणी अनेक ठिकाणी हल्ले केलेले आहेत, जनावरांच्यावर केलेले, माणसांवर केलेले आहेत. तर या ठिकाणी अतिदुर्गम भागात पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो गंभीर आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब बोलला म्हणजे या ठिकाणी इथे वाघाचा सिग्नल आपल्याला या ठिकाणी बसवलेला आहे तो दिसते. कारण वाघाचा सिग्नल का जर या ठिकाणी जर हा तो जो आहे आपला याच्यासमोर ही जी काठी दिसते आणि या काठीच्या समोर जे तो सिग्नल वरती आहे तो रात्री पेटतो आहे. आणि रात्री पेटल्यानंतर समोर जर वाघ जर आला त्या ठिकाणी आला तर त्याला तो सिग्नल दिसतो आणि तो वाघ या ठिकाणी येत नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि अतिशय म्हणजे भीतीच्या वातावरणामध्ये परंतु छोट्या छोट्या वस्तीमध्ये या ठिकाणी राहते. तर आपण या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊन या. तुमचं नाव काय? दशरथ सकाराम. तर तुम्हाला काय समस्या जाणवतात इथेशी? इथं म्हणजे पाण्याची गंभीर सोय, रस्ते, मग दुसऱ्या सुविधा सगळ्याच भेटतात, पण कसे पाणी लयच अवघड खेळ आहे. रोजगाराचं तुम्हाला सांग? रोजगाराचं आम्हाला बनकर पाठीवरती जावं लागतं. मग किती लोकसंख्या आहे गावामध्ये? इथं 150-200 संख्या. घरं किती आहेत? घरं इथं 20-25 आहेत. 20-25 म्हणजे उन्हाळी बंद असतात कधी काय? पावसाळी तुम्ही उन्हाळी तिकडे कामावर जाता तेव्हा बंद असतात घरं? नाही बंद असतात ना. आता सध्या कामाला जाते लोकांना, मग सध्या बंदच आहे. तुमच्या या ठिकाणी जे मुलं आहेत त्यांचं शिक्षण किती झालेलं आहे? तिथं इथं ग्रॅज्युएट झालेलं पोरत काय. मग त्यांना नोकऱ्या कसं काय? त्यांना भेटतात का नोकऱ्या? नोकऱ्या नाही म्हणजे आता कसं येते, काहींची जाती दाखले भेटते नाही, काही काही अडचण येते थोडीफार. तुम्हाला हे जे शालेय दाखले वगैरे भेटत नाही का वेळेवर इथे? नाही ना, नाही भेटत. तुम्ही तुम्हाला तालुक्याचं ठिकाण कुठलं आहे? मुरबाड. मग तुम्ही जात नाही का मुरबाड? मुरबाडला जाते पण एक वेळेमध्ये काम होत नाही ना. असं आहे. दोन चार फेऱ्या मारायचं म्हणलं मग परवडत नाही जायला. असे मग तुम्ही आता आताची तुमची जी भूमिका राजकारणी जे येतात या ठिकाणी हे सगळे जे बाक वगैरे आम्ही बघितली तुमची, तर मग ती परिस्थिती कशी आहे? मग ते तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? ते कसे टायमापुरताच राहतात कोणी बी, म्हणजे असे कोणी कार्यकर्ते आले तर टायमापुरताच येतात ना. नंतर मतदानाच्या टायमाला येतात आश्वासन देतात बा या करू त्या करू, त्याचा फायदा होत नाही ना आम्हाला काय. मग ते करत नाही का? पूर्व आश्वासन नाही का तुमची झालेत ना? असे पाणीची काहीच सुविधा ना. मग आता या ठिकाणी वन का त्यांनी जे बंधारे इथं बांधले त्यांना पाणी नाही राहत का? पाणी नाही राहत. मग दरवर्षी एवढा जो खर्च होतो तो वायफल जातो याबद्दल काही? म्हणजे कट जातो खर्च, काय फायदा नाही देत असं काय. जनावराला पाणी प्याय भेटत नाही. तुम्ही इथले जे शेतकरी, तर कृषी खात्याने जी शेत आहे ती कृषी खात्याने ठेकेदारांकडनं करून घेतली का तुमच्याकडनं? नाही, ठेकेदारांकडूनच करून घेतली. मग तुम्हाला त्याचा तोही रोजगार नाही मिळाला? तोही रोजगार नाही भेटलेला काही. मग तुम्ही त्या संदर्भात तक्रारी कोणाकडे सांगितले का त्यांना? नाही, ते काय आता आम्ही तिथपर्यंत पोचतीच नाही ना शेतामध्ये. मी तुम्हाला माहितच नाही त्यांनी काम केलं त्या शेतात. म्हणजे कसे तिकडून जेसीबी ट्रॅक्टर पाठवून द्यायची, कोणाच्या नावावरती हे करायची आणि जाऊन निघून जायचं. निघून जायचं काय, एक एक तास, दोन दोन तास केले. तुम्ही जे शेतकरी जे शेतात तुम्हाला त्यातली कल्पना माहिती असते का? नाही माहिती, म्हणजे काही माहिती असते पण ते कसे हा आमचे तुम्हाला आमच्याकडं कसे का तुझ्या इकडे 2 तास लावला बा, दुसऱ्या इकडे 2 तास असं नाही ना का बाबा. एकच माणसाच्या इकडे 1 दिवस आहे असं ना. एकच दिवस येऊन सगळं करून जातात? हां, असं म्हणजे 2 दिवसात सगळं. तुम्हाला त्याचा मोबदला काहीच मिळत नाही? नाही नाही. पण तुम्हाला शेतीला तरी त्याचा फायदा होतो का? शेतीला काय असे माळ्यावरती काढते काय पाण्याचं हे नाही काय नाही असं वरच्या वर नांगर फिरतो. हां, मग आता तुम्हाला दुसरे काय रोजगार आहे मध्ये? आता हा जो रस्ता आहे ते PWD वगैरे यांनी रस्ता केलाच नाही का? किती वर्षांनी झाला रस्ता? कोणता तुमचा हा रस्ता? तो याच्यापर्यंत रस्ता ना यो आता झालाच नाही, 2-3 वर्ष झालं होतो. 5 वर्षापूर्वी झाला होता का? नाही झाला, आता मागे एक पीस झाला तो उधळून गेला लगेच. निकृष्ट दर्जाची कामं तिकडे होतात, इथं कोण लक्ष घालत नाही. पुलाचे काम फारच हे झालं अवघड आहे. म्हणजे कसे पुलावर पाणी जाते? हा, पुलावर म्हणजे पाणी नाही जात पण थोडंफार येते पुला लागा पाणी, पण ते दुरुस्तीला आलेच. हां, तो कधी झालाय पुलाचं काम? आता त्याला जवळजवळ 10-15 वर्ष झाले जवळजवळ. म्हणजे तू 10-15 वर्ष या ठिकाणी कोण लक्ष घातलं नाही का? काय याच्यापूर्वी पण असंच होतं? असंच म्हणजे तेवढ्या पुरतं आले का गेले लोक, आश्वासन द्यायची पण काम काय पूर्ण होत नाही असे. म्हणजे तुम्हाला पिण्याची व्यवस्था आता पाण्याची काय करता तुम्ही? आता काय ना सध्या, आता टँकर टाकले 5-6 टँकर टाकले त्याच्यातले आता संपलं ते जवळजवळ, कारण नदीला भरपूर पाणी आहे पण ते काय सुविधा काय करतेच नाही असे ना. मग ते इथं पाण्याची व्यवस्था नाही? नाही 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 काहीच नाही, बोर मारले पण बोरला सुद्धा पाणी लागत नाही. मग तुम्ही आता नदीवरून पाणी आणता का? पाईप किती किती किलोमीटर पाईप करता? 2 किलोमीटर जवळ. 2 किलोमीटर पाण्यावर ते आता उगाच हे टँकर टाकले त्याच्यामुळे तर रात्री 3 वाजता जायला लागतं. इथे शाळा जी आहे इथे शाळेला इथे किती शिक्षक आहेत? एकच आहे सध्या, आता पहिले 2 होते पण ते कसे इथं मुलं कमी झाल्यामुळे शिक्षक दुसरीकडे टाकले. एक असा असं असं. मग मुलांची संख्या किती आहे? इथं 15 आता. 15 मग आता हे शौचालय या ठिकाणी उघडी भांडी दिसतात, हे सगळे जे आहेत हे काय प्रकार आहे त्याच्यामध्ये? हे काय बांधलेत पण ते काय वापरत वापरायला म्हणजे ते काय हेच नाही बाय केलेच नाही होते ना. मग त्याचे ते पैसे वगैरे? ते पैसे त्यांनीच खाले, त्यांनी बांधले, त्यांनीच ते ठेकेदार आहे म्हणले का? हा ठेकेदार. कोण ठेकेदार? ठेकेदारांनी जे बांधली
तर मग त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं अनुदान काही भेटलंच नाही? ते आमचे नाव काय म्हणजे नाव आले पण ते आम्ही बिल नाही काढले, त्याची काय असं म्हणजे त्यांनीच काढले असेल ठेकेदार. आणि मग तुम्हाला भेटलीच नाही? नाही नाही. मग तुम्हाला ही नाही शौचालयाची नाही पाण्याची नाही रस्त्याची नाही रोजगाराची काहीच सोय नाही? काहीच सोय नाही तशी म्हणलं. म्हणजे आता तुमचं हे जे जीवन आहे तर तुमच्या अशा किती पिढ्या अशा गेल्या तुमच्या? आता बरेच वर्ष झाले असे जवळजवळ एक पिढी दोन पिढ्या व्हायला आमच्या याच्यामध्ये. तुम्हाला असं काय वाटतं की आमची पोरं या ठिकाणी शिकतात वगैरे एवढी मोठी कॉलेजला जातात तर आम्ही या ठिकाणी इकडे आमचं पुनर्वसन एखाद्या शहरी ठिकाणी झालं पाहिजे ना आम्हाला त्या ठिकाणी या सगळ्या सोयी सुविधा मिळून रोजगार मिळाला असं तुम्हाला वाटतंय का? नाही पुनर्वसन तर कसं आमची जमीन आहे आम्हाला इथंच परवडलं म्हणजे असं दुसरीकडे जाण्यापेक्षा ते काही काही. मग तुम्हाला या ठिकाणी सोयी सुविधा याव्या आहेत? हा म्हणजे काय आम्हाला पाणी आणि रस्ते हे असेच बघ काही अडा अडचणी कुठं जर दाखली तुम्हाला दवाखान्यात कुठं जावं लागते? दवाखान्यात पारगाव नंतर मोठा कोड म्हणजे पारगाव इथं जवळ आहे ना वरती पारगाव त्याच्यामुळे इथं जवळ जावं लागते. म्हणजे तुम्ही नगर जिल्ह्यामध्ये? नाही आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही जातो. पुणे जिल्ह्यात आरोग्यासाठी पुणे जिल्ह्यात? हा म्हणजे इकडे टोकवड्या लोकांस कधीतरी लोक जाते इथं जवळ आहे ना त्याच्यामुळे मग पारगावला जातात लोक असं. तुम्हाला माळशेज घाट डोंगराल बायाची भीती वाटत नाही का तुम्हाला प्राण्यांची वगैरे? नाही नाही कारण कसं आम्ही इथं पहिल्यापासून वापरलेलं त्याच्यामुळे. मग तुम्हाला आता प्राणी याच्यामध्ये वाघ बीक काय दिसत नाही का येतात? वाघ नाही आता कधीतरी सोडले तरच वाघ येतात इकडं वाघ सध्या आता नाही म्हणजे. परंतु सिग्नल यंत्रणा या ठिकाणी तुमची काम करते? काम करते म्हणजे कसे ते ठेवले फॉरेस्ट वाले त्याच्यामुळे मग ते राहण्या सगळीकडे म्हणजे असे गावाच्या चारही बाजूला का? नाही इथं एक दोन होते पण ते काय बंद झालेत ना हे जे होते या ठिकाणी गावातील नागरिक त्यांनी आपल्याला सगळी माहिती दिली त्यांच्या ज्या समस्या आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेतलेले आहेत आणि शासनाने या ठिकाणी लक्ष घालावं लोकप्रतिनिधी लक्ष घालावं अशी त्यांची अपेक्षा आहे आणि शासनाने सुद्धा इकडे लक्ष द्यावं अशी आमच्या या मीडियाच्या मार्फत आम्ही त्यांना विनंती करतो. अनेक ठिकाणी या ठिकाणी निधी वारेमाप खर्च होतो करोड रुपये खर्च होतो परंतु या इथल्या गोरगरिबांना त्याचा फायदा होत नाही आणि मग प्रशासन त्या ठिकाणी करतो का मग या सगळ्या जे आहेत या याच्यामध्ये तथ्य नाही खोटे अहवाल जे अधिकारी वगैरे पाठवतात आणि त्यांनाच वरिष्ठ अधिकारी त्यांना समर्थन करतात लोकप्रतिनिधी त्यांना पोटात घालतात आणि त्याचाच जो अन्याय हा जे आता नागरिकांनी बोलून दाखवला हा त्या अन्याय हा आहे याचा जो घोर पाप त्यांच्या माथी लागतंय परंतु यांच्या समस्या या तलमलामध्ये उन्हामध्ये तलमलत राहतात याकडे जरूर शासनाने पारदर्शक मुख्यमंत्री आणि पंतप्रधान असेल किंवा मंत्री असतील पालकमंत्री असतील लोकप्रतिनिधी लक्ष घालावं अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय. Thank you.